नवीन पनवेलीतील सेंट जोसेफ हायस्कूल मधील शिक्षकांकडून विद्यार्थ्यांना मारहाण केल्याबाबत आमदार प्रशांत ठाकूर यांनी नागपूर येथे विधिमंडळाच्या अधिवेशनात आवाज उठविला. या संदर्भात चौकशी करून विद्यार्थ्यांना अमानुषपणे मारहाण करणाऱ्या शिक्षकांवर कारवाई करण्यासाठी कोणती कारवाई केली असा सवालही आमदार प्रशांत ठाकूर यांनी दाखल केलेल्या तारांकित प्रश्नात केला. शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी लेखी स्वरूपात दिलेल्या उत्तरात म्हटलंय की सेंट जोसेफ हायस्कूल मध्ये वाढीफीच्या वादात विद्यार्थ्यांवर अत्याचार होत असल्याची बाब अंशतः खरी असून पाचवीतील सोहम पवार, श्रेयस कावळे, विशाखा सुरवसे या विद्यार्थ्यांना फर्स्ट टर्मच्या वया आणल्या नाहीत या कारणाखाली शिक्षकांनी डस्टर आणि लाकडी पट्ट्यांनी मारहाण केली. शिक्षकांच्या या मारहाणीमुळे विद्यार्थ्यांच्या हाताला सूज येऊन एका विद्यार्थ्याच्या हाताला गंभीररित्या दुखापत झाली. या विद्यार्थ्यांच्या पालकांनी मारहाण करणाऱ्या शिक्षकांविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून संबंधित शिक्षिकेस निलंबित करण्यात आल्याचे लेखी उत्तरात नमूद केले आहे.